भाजपाच्या पनवेल येथील मध्यवर्ती कार्यालयात मातंग समाज सामाजिक विकास मंडळ रायगड विभागाच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमास तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, रायगड जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट महेश मोहिते, नवनाथ देशमुख, मातंग समाज सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष मंगेश मोरे, उपाध्यक्ष पांडुरंग बाबुळकर, खजिनदार संतोष माने, सचिव अशोक पोवळेकर, सदस्य श्याम माने यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक समाजाला कष्टाची भाकरी कमवून जगण्याचा अधिकार आहे आणि सरकार म्हणून जे काही काम होईल ते काम एखाद्या विशिष्ट समाजासाठी नाही, विशिष्ट समाजाच्या हितासाठी नाही, तर सर्व समाजाच्या विकासासाठीच होईल. म्हणूनच सबका साथ सबका विकास असा नारा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. त्यानुसारच तुमचा आमचा सगळ्यांचा विकास यात अंतर्भूत आहे असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. भारतीय जनता पार्टी एक असा पक्ष आहे की या पक्षाच्या माध्यमातून तुमचा समाज पाहिला जात नाही तर तुमच्या अंगामध्ये गुण पाहिले जात आहेत आणि तुमच्या या ठिकाणी जे तुमच्या अंगभूत जे गुण आहेत त्याचा विकास झाला पाहिजे. प्रत्येक समाजाला आपल्या कष्टाची भाकर कमवून या ठिकाणी जगण्याचा हा समाजामध्ये अधिकार आहे आणि सरकार म्हणून शासन म्हणून जे काही काम होईल हे काम एखाद्या विशिष्ट समाजासाठी नाही, एखाद्या विशिष्ट समाजाच्या हितासाठी नाही, तर सर्व समाजाचा विकास झाला पाहिजे आणि म्हणून देशाचे पंतप्रधानांनी घोषणा दिली सबका साथ सबका विकास. आणि त्यामुळे या सबका साथ सबका विकास मध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांचा विकास हा त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे आणि त्यामुळे आपण आज जो समाज म्हणून या रायगड जिल्ह्यामध्ये जो विश्वास दाखवलाय त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपण इथे उपस्थित राहणारी मंडळी आहेत, या ठिकाणी उपस्थित राहिलेले असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला निश्चितपणाने काही अपेक्षा आहेत, या सगळ्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करणार आहे. समाजाच्या दृष्टिकोनातून एक हक्काची जागा मिळाली पाहिजे ही भावना आपण या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे आणि त्यामुळे ही भावना ज्यावेळेला आपण बोलून दाखवत आहे त्यावेळेला आमची जबाबदारीच आहे. या ठिकाणी मी सांगतो आपल्याला मगेजी की ही जबाबदारी आम्ही कशी पूरी करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न निश्चितपणाने करू.